श्री विनायक सुझुकी कुडाळ गणेश चतुर्थी निमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर। कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी। अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423 98 97 81 आणि 9423 98 97 82। देवगड निपाणी महामार्गावरील फोंडा तिठा ते घाट पायथा आणि हुमरट तिठा ते करूळ मार्गे फोंडा तिठा हा रस्ता गेल्या काही महिन्यांपासून अक्षरशः जीवघेणा बनलाय। आजवर या रस्त्यावर अनेक अपघात घडले, त्यात काहींना जीवही गमवावा लागला। या रस्त्यावरील खड्डे 15 दिवसात बुजवा, अन्यथा व्हीव्हीआयपी लोकांसाठी बांधण्यात आलेल्या शासकीय विश्रामगृहासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा फोंडा घाट येथील काही ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना दिलाय। यावेळी ग्रामस्थ तथा पत्रकार विशाल रेवडेकर यांच्यासह फोंडा घाट मधील समाजसेवक भाई हळदिवे, संदेश पटेल, पंढरीनाथ उर्फ भाई गुरव, दिलीप साटम, महेश रेवडेकर, विजय शिंदे, समीर मरिये, सिद्धेश राणे, प्रतिभा उसरे, माधवी दळवी, संजना कोलते आदी उपस्थित होते। दरम्यान पुढील काही दिवसात हुमरट ते फोंडा तिठा आणि फोंडा तिठा ते घाट पायथ्यापर्यंत रस्त्याची डागडुजी केली जाईल असं आश्वासन सार्वजनिक बांधकामांना दिलंय। आमच्या इथे निवेदन द्यायचा विषय असा आहे की आम्ही जे रस्ता आहे यांचा हुमरट ते फोंडा तिठापर्यंत हा पीडब्ल्यूडी कडे रस्ता आहे, पण तिकडे आता ती अवस्था बघितली तर एखाद्या नदीतनं आपण जातो त्या पद्धतीने होडी जाते त्याप्रमाणे आमच्या गाड्या येतात, ते ऍक्सिडेंट होतात, अपघात होतात, लोकांच्या जीविताची अडचण निर्माण झालेली आहे आणि प्रचंड खड्डे म्हणजे खड्ड्यांनीच रस्ता आहे की खड्डे तेच समजत नाही, असा परिस्थिती वाईट आहे। त्यांना वारंवार सांगितलं जातं, येतात नेहमी ते लाल माती काय टाकतात आणि चिखल करतात, परत ते चिखलाचा त्रास होतो। म्हणून आज त्यांनी आम्ही निवेदन अशासाठी द्यायला आलो की डांबराने रस्ते व्यवस्थित आणि ते शक्य नसेल तर पेवर ब्लॉकने खड्डे भरून चांगले सुस्थितीत आम्हाला दिवाळीच्या आत आम्हाला रस्ता तर भेटला पाहिजे। यासाठी आम्ही ग्रामस्थाच्या वतीने आलो, कुठला पक्षविषयात नाहीये, ग्रामस्थ म्हणून आलो आणि जर तो त्या अगोदर केला नाही तर ग्रामस्थ म्हणून आम्ही सर्व इथे उपोषणाला बसणार आहोत। फोंडा घाट ग्रामस्थांचा एकमुखी निर्णय झालाय, जर हे मुदत देऊन त्यांना 15 दिवस मुदत दिली, त्यात जर नाही झालं तर आम्ही ग्रामस्थांच्या वतीनेच उपोषण चालू करणार आहोत आणि साखळी उपोषण असेल आणि काय असेल ते आम्ही तेव्हा ती दिशा ठरवू, पण उपोषण आहे 100% जर नाही केलं त्यांनी तर। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।